तिकडे यवतमाळच्या आर्णी तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे। सुधाकर नगर इथं पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना रानोमाळ भटकावं लागतंय। हंडाभर पाण्यासाठी या महिलांना 3 किलोमीटर पर्यंत पायपीट करावी लागते। पाणी टंचाई असल्यानं प्रशासनाच्या वतीनं गावात पाण्याचा टँकर सुरू करण्यात आला, मात्र टँकरमधून गढूळ आणि दूषित पाण्याचा पुरवठा केला जातोय। त्यामुळे नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आलंय। प्रशासनानं लवकरच शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा अशी मागणी आता गावकऱ्यांनी केली आहे। आम्ही खूप दूरून पाणी घेण्यासाठी येतो, कारण की टँकरचं पाणी यूज करण्यासाठी नाही आहे, ते पिण्यासाठी नाही आहे। म्हणून आम्ही 3 किलोमीटर येतो आणि 3 किलोमीटर जातो। रस्त्यात खूप मोठे गोटे आहेत। आम्ही इकडे तिकडे जर बघितलं थोडंसं काही चुकी झाली तर पडण्याची शक्यता असते, अपघात होण्याची शक्यता असते। तरी पण आम्हाला यावंच लागते, कारण की ते पाणी पिण्याजोगं नाही आहे। म्हणून आम्ही एवढ्या दूर पाणीला येतो। गावामध्ये टँकरनं किती वेळा पाणी पुरवठा होतो? 2 वेळेस आला टँकर, पण ते पाणी चांगलं नाही म्हणून आम्ही पिण्यासाठी इकडे येतो।